विलार्ड लिबी या शास्त्रज्ञाने 1940 साली कार्बन डेटिंग या पद्धतीचा शोध लावला। कार्बन डेटिंग किंवा रेडिओकार्बन डेटिंग किंवा कार्बन 14 डेटिंग असंही या पद्धतीला म्हणतात, की ज्याद्वारे मृत वनस्पती किंवा प्राण्यांचे अचूक वय काढता येते। प्राणी किंवा वनस्पती हजारो वर्षापूर्वी जरी मृत पावलेली असेल तरी फक्त त्याच्या अवशेषापासून आपणास त्या वनस्पतीचे किंवा त्या प्राण्याचे वय काढता येते। प्राण्यामध्ये त्याची हाडे, त्या हाडापासून शास्त्रज्ञांना त्याचे वय काढता येते। तर मित्रांनो, आजच्या काळामध्ये पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणामध्ये या पद्धतीचा वापर करून मृत व्यक्तीचे किंवा ज्याचा खून झालेला आहे त्या व्यक्तीच्या अवशेषावरून त्याचे अचूक वय काढते, म्हणजे त्याचा मृत्यू कधी झालेला आहे हे कळते आणि गुन्हेगारांना पकडण्यासाठी याची मदत होते। ही पद्धत कशी आहे ते आपण पाहूया। निसर्गामध्ये कार्बन 612 आणि कार्बन 614 अशी समस्थानिके आढळतात। समस्थानिके म्हणजे ज्या मूलद्रव्याचे अणुक्रमांक सारखे असतात परंतु अणुवस्तुमानांक भिन्न असतात त्यांना समस्थानिके म्हणतात। तर कार्बन 612 आणि कार्बन 614 अशी दोन समस्थानिके निसर्गामध्ये आढळतात। कार्बन 614 हा किरणोत्सारी कार्बन आहे। याचे निसर्गामध्ये ऑक्सिजन बरोबर रासायनिक अभिक्रिया होऊन त्याचे कार्बन डायऑक्साईड मध्ये रूपांतर होते। हा कार्बन डायऑक्साईड वनस्पती आपल्या प्रकाश संश्लेषणासाठी वापरतात व त्यापासून अन्न तयार करतात। मित्रांनो, आपण वनस्पतीवरती अन्नासाठी अवलंबून आहोत व वनस्पती आपल्याला अन्न पुरवतात। हे अन्न आपण घेतो म्हणजे तो कार्बन आपल्या शरीरामध्ये येतो आणि आपल्या शरीरामध्ये आलेला हा कार्बन हा सुद्धा रेडिओएक्टिव्ह कार्बन असतो। जेव्हा एखादी वनस्पती मृत पावते किंवा एखादा प्राणी मृत पावतो किंवा एखाद्या व्यक्तीचा खून होतो तर अशा वेळेस त्याच्या शरीरातील कार्बन 614 जे रेडिओएक्टिव्ह कार्बन आहे याचे प्रमाण हे घटण्यास सुरुवात होते। तर हळूहळू याच्या प्रमाणामध्ये घट होण्यास सुरुवात होते आणि हजारो वर्षापर्यंत ही घट अशी चालू राहते। मग ही घट शास्त्रज्ञ अभ्यास करतात व त्या व्यक्तीचा किंवा त्या प्राण्याचा किंवा त्या वनस्पतीचा मृत्यू कधी झालेला आहे ते वर्ष, तो काळ आपणास शोधता येतो। कार्बन 14 चे प्रमाण अर्धे होण्यासाठी 5730 वर्षे लागतात। म्हणजे अशा हजारो वर्षापूर्वी जरी मृत्यू झालेला असेल एखाद्या व्यक्तीचा तर त्याच्या अवशेषापासून आपणास अचूक असे वय काढता येते। आजच्या काळामध्ये पोलीस सुद्धा याच तंत्रज्ञानाचा वापर करून गुन्हेगारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात। कार्बन डेटिंग या तंत्रज्ञानाचा शोध लावल्यामुळे 1960 साली विलार्ड लिबी यांना नोबेल पारितोषिकाने गौरवण्यात आले।